आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही चटकदार व चमचमीत अशी मटकीची भेळ कशी करायची ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मुलांना भूक लागते त्यावेळी ही भेळ म्हणजे एक उत्तम पर्याय आहे, पौष्टिक पण आहे आणि झटपट होणारी पण आहे। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी एक पॅकेट चुरमुरे घेतलेले आहेत, वजनी 200 ग्रॅम चुरमुरे आहेत हे। आता याच्यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे। एक अर्धी वाटी मी पातीच्या कांद्याचा कांदा घातलेला आहे बारीक चिरून। एक मोठी वाटी भरून मी फरसाण घातलेला आहे। एक अर्धी वाटी कांद्याची पात बारीक चिरून घातलेली आहे। एक अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे। एक अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे। एक मोठा चमचा भरून मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे। या मसाल्यामुळे या भेळीला एक खूप छान चव येते। आणि ही मोड आलेली मटकी आहे। ही 1 कप मोड आलेली मटकी मी कुकरमध्ये थोडं मीठ आणि थोडं हळद घालून 2 शिट्ट्या करून घेतलेली आहे। तर ती मी मटकी सगळी घातलेली आहे। आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। एक भेळीचा वेगळा प्रकार म्हणून ही भेळ खूप छान लागते। हे बघा, मी सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलं। आता मी याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे। लिंबामुळे ही भेळ चटकदार लागते। आता हे सगळं मी व्यवस्थित पुन्हा एकदा एकत्र करून घेतलेलं आहे। हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेणं महत्त्वाचं आहे, त्यामुळेच ह्या भेळीला खूप छान चव येते। हे नीट एकत्र करून घ्यायचं। ही बघा, छानशी अशी माझी मटकीची भेळ तयार झालेली आहे। खूप कलरफुल आणि खूप छान दिसते। रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक यू।